श्रीनिवास, आपलं प्रेम निशीपेक्षा वेगळं नाहीये. आपण फक्त प्रेम करू शकतो, पण या घरात कोणीच आपलं प्रेम ऍक्सेप्ट करणार नाही. सॅक्रिफाईस आलं. सॅक्रिफाईस? लुक श्रीनिवास, I'm really happy. I'm happy that you expressed your love for me. I'm really happy that we both love each other. But मला माहिती आहे आपलं पुढे काय नाही होऊ शकत. श्रीनिवास, आता ॲट दिस मोमेंट ना मला जे फील होत आहे ना, ते फक्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. मला बाकी काय नको. I'll really miss you. म्हणजे मला वाटलं की हे सगळं बोलल्यानंतर तू इथे थांबशील. मंजू. हो मताई. बंधू भाऊजींका लाईटीचा बघून येऊ सांगू कोया. हो तर. अहो काल रात्री अचानक लाईट गेली आणि मग पंखा बंद झाला तसं डुकूने थैमानच घातलं. मग काय, काल दिवसभराचा सगळा राग यांनी त्या बिचाऱ्यावर काढला. उमाताई, हे जे काय चाललंय ना त्याच लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावायलाच हवं, नाहीतर रोज काय ना काहीतरी होत राहायचं. मी काय म्हणते, तू अजून बाहेरच आहे का? अरे देवा, म्हणजे आज परत काहीतरी होणार. तुम्हाला यांचा राग माहितीये ना उमाताई. श्रीनू, काय रे, काय झालं? नाही काय, काय नाही. झोप झाली नाही काय? हो ते बघ, काल रात्री लाईट गेली होती ना. उमाताई, मी रुगूच आवरलं की नाही बघून येते. हा श्रीनू, कसला एवढं विचार करतस, काय झाला? नाही मला काय कळत नाही काय. हे अगं खरंच काही नाहीये. उमाई, ते गेले का? कोण? विजय काका. ते आज सकाळी जाणार होते ना. विजय राव होय. हा गेले. होय, तासाभरापूर्वीच गेले. श्रीनू, बरं वाटत ना काय? नाही काय नाही. काय नाही काय नाही बोलतस, पण मला काय कळत नाही असं वाटत तुका. गो श्रीनू साठी चहा कॉफी आण काहीतरी. श्रीनू, अरे मला माहिती आहे घरात जा काही चाललं त्याचा ताण घेतलंस ना तू. नेशिन त्याच्या मनातला सगळा बोलून टाकला. पण तुझा काय, तुझ्या मनात काय चालला, तुका कसलो त्रास होता त्याच्याबद्दल काय एक बोललंच नाही तू. श्रीनू सांग ना काय चाललं तुझ्या मनात. हे बघ, असं गपगप राहुलस ना तर तब्येतीवर परिणाम होईल त्याचा. काहीतरी खाऊन घे, चहा कॉफी घे, नाहीतर उशीर होईल. उशीर ऑलरेडी झालाय. तास तर म्हणते मी, म्हणून थोडं खाऊन घे बरा वाटत. कॉफी? होय, विजयराव गेले पण ओवी थांबला. माझ्या इथलं काम अजून पूर्ण झालं नाही असं म्हणाला. विनू,
कॉफी घे. ओबी तू कॉफी तू मला वाटलं तू ओबी फरे दीदी नाही फॉरेन दीदी आता नाही जाणार. नाही जाणार फॉरेन दीदी. नाही जाणार फॉरेन दीदी. इकडे थांबणार फॉरेन दीदी. नाही जाणार दीदी. आला फॉरेन दीदी. नाही जाणार. काय चाललंय रे तुझं? चल आधी आज कधी फॉरेन दीदी. नाही जाणार. बघितलंस ना कसं करतो. दुखू आधी आज दुखू आधी. बापरत काल त्याचा बाबांचा मार कशी. चल आतमध्ये. कधीपासून सांगते आवर कळत नाही करत तुला. तू थांबलीस माझ्यासाठी थांबलीस ना. नाही तुझ्यासाठी का थांब. बाकी बरेच रिझन्स आहेत इथे थांबायचे, बट सगळ्यात इम्पॉर्टंट तू आहेस. निशी अगं तू शांत हो ना. तू पॅनिक होऊन काही होणार नाहीये. उभी ते तिथेच बसून आहेत ग. रात्रभर तिथे ते मी काय करू मला नाही कळत. अजून काय काय सहन करावं लागणार आहे त्यांना. प्रेम करणं खरंच गुन्हा आहे का ग, ज्याची त्यांना एवढी शिक्षा भोगावी लागते. निशी मॉमलाही शिक्षा भोगताना बघितलंय मी. ट्वेंटी इयर्स 20 वर्ष माझ्या मॉमनी ही शिक्षा भोगली. उमा मावशीपासून लांब राहून तिच्या घरच्यांपासून लांब राहून तिने हे सगळं सहन केलं तिच्या प्रेमासाठी. निशी नंतर सगळं ठीक झालं. प्लीज ट्रस्ट मी आणि स्ट्रॉंग राह. सगळं नीट होईल. ओवी तू आहेस ना हा एकच दिलासा आहे माझ्या मनाला. तू इतनं गेली असतेस तर मला विचार करून पण भीती वाटते. नाही जाणार मी. नीरज जर अजून बाहेर त्यांना खूप त्रास होत असणार आहे. त्यांनी सकाळपासून काही खाल्लं पण नाहीये. अगं माका सांग त्यांना काय आवडतं. मी करते त्यांच्यासाठी. बट कोणाला कळलं तर त्याची काळजी घ्यावी लागेल. अगोवी घरात कोणी अनोळखी माणूस जरी येला ना तरी त्याचा पाहुणचार करतो आपण. नीरज सर ओसरीवर बसले आहेत आणि त्यांना पाणी देऊची पण चोरी झाली. तिशी तू काळजी करू नकोस. हा मला माहित नाही पुढे काय होणार आता पण आपण देवावर श्रद्धा ठेवू. यांचं मन जिंकण्यात नीरज सर यशस्वी होऊ दे म्हणून देवाकडे प्रार्थना करू. आणि अगं निशी हीच तर कसोटीची वेळ हा. आणि ही परीक्षा पार करताना आपण एकमेकींच्या सोबत आहोत किती मोठी गोष्ट आहे. पहा सारं काही तिच्यासाठी. सर्व एपिसोड्स एकदम फ्री फक्त Zee5 वर.